हरे कृष्ण सर्वांना. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलुरू तर्फे घेतला जाणारा हा कार्तिक मासाचा वर्ग आहे, ज्यामध्ये श्रीला प्रभुपाद यांच्या आशीर्वादाने आणि नामानिष्ठदास प्रभूजी यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंदाचं वाचन करत आहोत. तर प्रथम मी मंगलाचरणने सुरुवात करते. हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तु ते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपण स्कंद 1 अध्याय 3 आणि श्लोक क्रमांक 25 पासून सुरुवात करतोय. तर माताजी PDF शेअर करता? हा, चालेल. दिसतीये का? हो, दिसते. हो हो, ओके ओके. हरे कृष्ण. अथासौ युगसन्ध्यायां दस्युप्रायेषु राजसु जनिता विष्णुयशसो नाम्ना कल्किर्जगत्पतीः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्यानंतर 2 युगांच्या संधीच्या काळात जगतपती भगवंत कल्की रूपाने अवतार घेतील. ते विष्णुयश नावाच्या ब्राह्मणाचे पुत्र होतील. त्यावेळी पृथ्वीवरील शासक प्रायः अधम अवस्थेला पोहोचलेले चोर होतील. हरे कृष्ण. कोण वाचतंय? हरे कृष्ण. मी वाचू माताजी? हा हा, हो, वाचा. हरे कृष्ण. येथे कल्कीच्या अवताराविषयी दुसरी एक भविष्यवाणी करण्यात आली आहे. ते 2 युगांच्या संधी काळात अर्थात कलियुगाच्या शेवटी आणि सत्ययुगाच्या प्रारंभी अवतीर्ण व्हायचे आहेत. कृततेता कृत त्रेता व्यापार आणि कली अशा चतुर्युगांचे चक्र दिनदर्शिकेतील महिन्यांप्रमाणे सतत फिरत असते. वर्तमान कलियुगाचा कालावधी 4,32,000 वर्षे आहे. त्यापैकी कुरुक्षेत्रावरील युद्धानंतर आणि परीक्षित महाराजांच्या शासन काळाच्या अंतापासून आतापर्यंत केवळ 5,000 वर्षे होऊन गेली आहेत. म्हणून 4,27,000 वर्षे अद्यापि जायची आहेत. त्यानंतर भागवतामध्ये अगोदरच सांगितल्याप्रमाणे कल्कीचा अवतार प्रकट होईल. त्यांच्या वडिलांचे विष्णू यश असे नाव असेल. ते विद्वान ब्राह्मण असतील आणि त्यांचे गाव संभळग्राम असेल. वर सांगितल्याप्रमाणे सर्व भविष्यवाणी क्रमबद्ध रीतीने खऱ्या ठरतील, कारण ही भागवताची अधिकारवाणी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अवताराय संख्येया हरे सत्त्वनिधिर्द्विजाः यथा विदासीनः कुल्याः सरसः स्युः सहस्त्रशाः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे ब्राह्मणांनो, ज्याप्रमाणे अथांग सरोवरापासून अनेक लहान नद्या वाहतात, त्याप्रमाणे सत्वनिधी भगवंतांचे असंख्य अवतार आहेत. नंदा माताजी.
हरे कृष्णा. तात्पर्य येथे भगवंतांच्या जय श्रीकृष्णा. तात्पर्य येथे भगवंतांच्या अवतारांची संपूर्ण सूची दिलेली नाही. भगवंतांच्या सर्व अवतारांचे हे केवळ अंशतः दिग्दर्शन आहे. या व्यतिरिक्तही अनेक अवतार आहेत. उदाहरणार्थ हयग्रीव, हरी, हंस, कृष्णीगर्भ, विभू, सत्यसेन, वैकुंठ, सार्वभौम, विक्ष्वक्सेन, धर्मसेतू, सुधामा, योगेश्वर, बृहद्भानू आणि गतयुगातील इतर अवतार. श्री प्रल्हाद महाराज आपल्या प्रार्थनेत म्हणतात, हे प्रिय भगवंता, जितक्या जीवयोनी आहेत तितके अवतार तुम्ही धारण करीत असतात. उदाहरणार्थ जलचर, औषधी, वनस्पती किंवा उद्भिज सरपटणारे प्राणी, पक्षी, पशु, मानव, देवता इत्यादी. श्रद्धावान लोकांचे पालन पोषण करावे आणि अधमवृत्तीच्या लोकांचा संहार करावा हाच त्यांचा हेतू असतो. निरनिराळ्या योगांच्या आवश्यकतेनुसार तुम्ही स्वतः आगमन करीत असतात. कलियुगात तुम्ही भक्तांचा वेश धारण करून अवतीर्ण झाला आहात. कलियुगातील भगवंतांचा हा अवतार म्हणजे श्री चैतन्य महाप्रभू आहेत. भगवान स्वतः कधी कधी अवतीर्ण होत असतात. भगवान श्रीकृष्ण आणि भगवान श्री चैतन्य महाप्रभू हे म्हणूनच केवळ अवतार नाहीत, तर ते इतर सर्व अवतारांचे मूळ उद्गम आहेत. पुढच्या श्लोकात ते अधिक स्पष्ट केले जाईल. अशा प्रकारे भगवंत हे ज्या असंख्य अवतारांचे शाश्वत उद्गम आहेत, ते अवतार नेहमी उल्लेखिले जात नाहीत, परंतु अशा प्रकारचे अवतार त्यांच्या विशिष्ट अद्भुत कृतींच्या योगाने वेगळे ओळखले जातात. त्यांनी केलेली आश्चर्यजनक कार्ये कोणत्याही जीवाला करता येणे अशक्य आहे. हेच प्रत्यक्षपणे अथवा अप्रत्यक्षपणे शक्ती संपन्न अवतारांना ओळखण्याचे लक्षण आहे. वर उल्लेख केलेल्यांपैकी बहुतेक संशरूपे आहेत. उदाहरणार्थ कुमार हे दिव्य ज्ञानाने सामर्थ्य संपन्न आहेत. श्री नारद हे भक्तीने संपन्न आहेत, तर पृथू महाराज कर्तृत्व शक्तीने संपन्न आहेत. मत्स्यावतार हे प्रत्यक्ष संशरूप आहे. अशा रीतीने ज्याप्रमाणे धबधब्यातून सतत पाणी पडत असते, त्याप्रमाणे भगवंतांचे असंख्य अवतार सर्व ब्रह्मांडातून निरंतर प्रकट होत आहेत. म्हणजे आहेत अवतार ब्रह्मांडात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ऋषयो मनवा देवा मनुपुत्रा महौजसः कला सर्वे हरेरेव सप्रजायपतः स्मृताः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. विशेष रूपाने सामर्थ्य संपन्न असणारे ऋषी, मनु, देवता आणि मनुचे वंशज हे सर्व स्वांश अथवा अंशाचे अंश कला आहेत. यात प्रजापतींचाही समावेश आहे. सुमन माताजी. तुलनात्मक दृष्टीने जे अल्प शक्तिशाली आहेत त्यांना विभूती असे म्हणतात, आणि जे तुलनात्मक दृष्ट्या अधिक शक्तिशाली आहेत त्यांना वेशावतार म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुढचा पण वाचूया हा. तुम्हीच हा वाचा आणि त्याच्या पुढे हा मग विमल माताजी वाचतील. मला पहिला श्लोक चालेल. वाचू देत. हरे हं. हरे कृष्ण. एते चाम शकला पुंसा कृष्णस्तु भगवान स्वयं इंद्रारी व्याकुलम लोकम मृड्यंती युगे युगे. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे सर्व भगवंतांचे अंशावतार अथवा कलावतार आहेत, परंतु श्रीकृष्ण हे साक्षात पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. जेव्हा जेव्हा नास्तिक लोक उपद्रव देतात, तेव्हा तेव्हा आस्तिक लोकांना संरक्षण देण्यासाठी भगवंतांचे असे हे अवतार ग्रहलोकातून प्रकट होत असतात. हरे कृष्ण. वाचा बरं. श्रील प्रभुपाद की जय. या विशिष्ट श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण हे इतर अवतारापासून वेगळे दर्शविले आहेत. त्यांची गणना अवतारामध्ये याकरता केलेली आहे की त्यांच्या अहैतुकी कृपेमुळे ते आपल्या दिव्य धामातून येथे अवतीर्ण होत असतात. अवतार या शब्दाचा अर्थ जो खाली येतो तो असा आहे. स्वतः भगवंतासह भगवंतांचे सर्व अवतार भौतिक जगतातील निरनिराळ्या लोकांमध्ये, त्याचप्रमाणे निरनिराळ्या जीव योनीमध्ये विशिष्ट कार्य पूर्ण करण्याकरता अवतीर्ण होत असतात. कधी कधी स्वतः भगवान येतात आणि कधी कधी त्यांचे निरनिराळे अंशावतार अथवा कलावतार अथवा प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षपणे भगवंतांनी शक्ती संपन्न केलेले असे त्यांचे आवेश अवतार या भौतिक जगतात काही विशिष्ट कार्य करण्याकरिता अवतीर्ण होतात. मूलतः भगवान संपूर्ण ऐश्वर्य, शक्ती, यश, सौंदर्य, ज्ञान आणि वैराग्य यांनी परिपूर्ण आहेत. जेव्हा ते सर्व गुण भगवंतांच्या अंशावतारापासून किंवा कलावतारापासून अंशतः प्रकट होतात, तेव्हा आपण असे लक्षात ठेवले पाहिजे की
त्यांच्या विभिन्न शक्ती काही विशिष्ट कार्याकरता आवश्यक असतात. जेव्हा खोलीमध्ये लहानसा विद्युत दीप प्रकाश देतो, तेव्हा त्याचा अर्थ असा नाही की विद्युत शक्ती केंद्राजवळ केवळ तेवढीच प्रकाश देण्याची क्षमता आहे. तेच विद्युत शक्ती केंद्र औद्योगिक विद्युत यंत्रांना लागणारी मोठ्या दाबाची विद्युत शक्ती पुरवू शकते. त्याचप्रमाणे विशिष्ट परिस्थितीनुसार भगवंतांचे अवतार मर्यादित शक्तीचा उपयोग करतात. उदाहरणार्थ, भगवान परशुरामानी अनुक्रमे 21 वेळा थांबा, 21 वेळा उच्छृंखल क्षत्रियांचा आणि भगवान नृसिंहदेवानी महान शक्तिशाली नास्तिक हिरण्यकश्यपूचा संहार करून आपले असामान्य ऐश्वर्य प्रकट केले. हिरण्यकशिपू इतका शक्तिशाली होता की इतर ग्रह लोकातील देवता देखील त्याच्या केवळ भ्रू संचालनाने थरथर कापत होते. भौतिक अस्तित्वाचा उच्च स्तरावरील देवता आयुष्य, सौंदर्य, श्रीमंती, सुखसुविधा आणि इतर दृष्टीने सुखसमृद्ध अशा मानवापेक्षा कितीतरी पटीने अधिक श्रेष्ठ आहेत. तरी सुद्धा हिरण्यकश्यपूची भीती वाटत होती. यावरून आपण हिरण्यकशिपू किती सामर्थ्यवान होता याची कल्पना करू शकतो. परंतु नृसिंहदेवांच्या नखाद्वारे हिरण्यकशिपूचे लहान लहान तुकडे केले गेले. याचाच अर्थ असा की भौतिकदृष्ट्या शक्तिसंपन्न असलेल्या कोणीही भगवंतांच्या नखाची सुद्धा बरोबरी करू शकत नाही. त्याचप्रमाणे जामदग्न्य यांनी सर्व राज्यातील शक्तिमान उच्छृंखल राजे लोकांचा संहार करून भगवंतांचे सामर्थ्य प्रकट केले. भगवंतांचे वेशावतार नारद आणि स्वांश अवतार वराह तसेच अप्रत्यक्षरित्या संपन्न भगवान बुद्ध यांनी जनसमूहात श्रद्धा उत्पन्न केली. भगवान राम आणि धन्वंतरी यांनी भगवंतांचे यश प्रकट केले. बलराम, मोहिनी तथा वामन यांनी त्यांचे सौंदर्य प्रकट केले. नर नारायण ऋषींनी भगवंतांचे वैराग्य प्रकट केले. अशा प्रकारे भगवंतांनी वेगवेगळ्या अवतारामध्ये प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे आपली सर्वच ऐश्वर्ये आणि स्वरूपे प्रकट केली. त्यांनी गोपी समवेत केलेल्या लीलांचा अंतरंग शक्तिपूर्ण प्रकाश त्यांनी गोपी समवेत यावरून निश्चित होते भगवान श्रीकृष्णाने प्रकट केलेले त्याच्यावरचं वाक्य निश्चित होते. यावरून हे निश्चित होते की भगवान श्रीकृष्ण सर्व अवतारांचे उद्गम आहेत. भगवान श्रीकृष्णाने प्रकट केलेले सर्वात अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण स्वरूप म्हणजे त्यांनी गोपी स्वामेत केलेल्या लीलांचा अंतरंगा शक्तिपूर्ण प्रकाश. त्यांनी गोपी समवेत केलेल्या लीला बाह्यदृष्टीने जरी कामक्रीडासारख्या वाटल्या तरी ते सच्चिदानंदमय अशा दिव्य अस्तित्वाचे प्रदर्शन होते. गोपी समवेतच्या त्यांच्या लीलांच्या विशिष्ट आकर्षणाविषयी कधीही गैरसमज करून घेऊ नये. भागवत 10व्या स्कंदात या दिव्य लीलांचे वर्णन करते आणि भगवान श्रीकृष्णांच्या गोपी समवेतच्या लीलांचा दिव्य स्वरूप समजण्याच्या स्थितीवर पोहोचण्यासाठी अभ्यासकाला 9 स्कंदांचे क्रमशः अध्ययन करण्याची सूचना देते. श्रील जीव गोस्वामी यांच्या म्हणण्याप्रमाणे अधिकृत स्तोत्रानुसार भगवान श्रीकृष्ण हे सर्व अवतारांचे उद्गम आहेत. भगवान श्रीकृष्णाचा कोणताही उगम नाही. परमश्रेष्ठ सत्याची संपूर्ण लक्षणे भगवान श्रीकृष्णांच्या ठिकाणी उपस्थित आहेत. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण स्पष्टपणे घोषणा करतात की त्यांच्या महान किंवा तुल्य असे दुसरे कोणतेही सत्य नाही. वरील श्लोकात भगवान श्रीकृष्णांना स्वतः व्यतिरिक्त दुसरे कोणीही सत्य नाही. वरील श्लोकात भगवान श्रीकृष्णांना उगमस्थान नाही, कोणतेही उगमस्थान नाही हे निश्चित सांगण्यासाठी स्वयं हा शब्द विशेष रूपाने योजलेला आहे. जरी इतर ठिकाणी अवतारांचे भगवान म्हणून वर्णन केलेले आहे कारण त्यांनी विशिष्ट कार्य संपादित केलेली आहेत, तरी कोठेही त्यांना परम पुरुष म्हणून घोषित केलेले नाही. या श्लोकातील स्वयं शब्द एकमेव परम स्थितीचा बोध करून देते. हरे कृष्ण.
सॉरी श्री सर्वश्रेष्ठ भगवान श्रीकृष्ण एकमेवाद्वितीय आहेत. त्यांनी स्वतःचा विस्तार स्वयंरूप, स्वयंप्रकाश रूप, तदेकात्म रूप, प्राभव प्रकाश, वैभव प्रकाश, विलास अवतार, आवेश आणि जीव अशा विविध रूपांनी केला आहे. ही सर्व रूपे आपापल्या व्यक्तित्वानुसार असंख्य शक्तीने युक्त आहेत. दिव्य विषयातील पारंगत विद्वानांनी अद्वैत तत्व श्रीकृष्णाजवळ 64 गुण असल्याचे आपल्या सूक्ष्म विश्लेषणामध्ये सांगितलेले आहे. भगवंतांचे सर्व विस्तार किंवा अवतार यामध्ये भगवंतांच्या या गुणाचे न्यूनाधिक प्रमाण आहे. परंतु भगवान श्रीकृष्णांच्या ठिकाणी हे सर्व गुण पूर्णत्वाने वर्तमान आहेत. स्वयंप्रकाश तदेकात्म रूपापासून भगवंतांच्या विष्णू तत्वाच्या अवतारापर्यंत जे प्रकार आणि अभिव्यक्ती आहेत, त्यांच्या ठिकाणी या दिव्य गुणापैकी 93% गुण अभिव्यक्त होतात. भगवान शंकर जे अवतार, आवेश अथवा त्यांच्या मध्यस्थ देखील नाहीत, त्यांच्या ठिकाणी या गुणापैकी 84% गुण आहेत. आणि जीवाजवळ अथवा जीवनाच्या निरनिराळ्या स्तरावरील प्राणी मात्रात केवळ 78%च्या मर्यादेपर्यंतच गुण प्रकाशित होतात. भौतिक अस्तित्वातील बद्ध अवस्थेत जीवांच्या ठिकाणी हे गुण फारच अल्प प्रमाणात असतात आणि पारमार्थिक जीवनाच्या गुणवत्तेनुसार ते ठराविक प्रमाणात त्यांच्यात प्रकाशित होतात. सर्वात परिपूर्ण जीव ब्रह्मदेव आहेत. ते विश्वाचे शासक आहेत. त्यांच्या ठिकाणी 78% गुण पूर्णत्वाने या गुणांचा विकास करणे, मानव मात्राच्या पूर्णत्वाचे मोजमाप करणे. जीवाच्या ठिकाणी शिव, विष्णू, भगवान श्रीकृष्ण यांच्या समान गुण असू शकत नाहीत. प्राणी मात्र 78% असलेल्या आपल्यातील गुणांचा पूर्णपणे विकास करून देवत्व प्राप्त करू शकतात. परंतु भगवान शिव, विष्णू किंवा श्रीकृष्ण यांची समानता प्राप्त करू शकत नाहीत. जीव कालांतराने ब्रह्मदेव होऊ शकतो. देवतुल्य जे जीव आहेत ते आध्यात्मिक आकाशातील रहिवासी आहेत. ते हरिधाम आणि महेशधाम म्हटल्या जाणाऱ्या निरनिराळ्या आध्यात्मिक लोकातील परमेश्वराचे शाश्वत सहचर आहेत. सर्व आध्यात्मिक ग्रह लोकांच्या वर भगवान श्रीकृष्णांचे धाम आहे. त्याला कृष्णलोक अथवा गोलोक वृंदावन म्हणतात. सिद्ध जीव उपरोक्त 78% गुणांचा पूर्ण विकास करून वर्तमान भौतिक शरीर सोडल्यानंतर या दिव्य कृष्ण लोकात प्रवेश करू शकतो. हरे राम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जन्मगुह्यं भगवतो य एतत् प्रयतो नरः सायं प्रातर्गुणान् भक्त्या दुःखग्रामाद् विमुच्यते. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. जो मनुष्य भगवंतांच्या रहस्यमय अवतारांच्या कथांचे प्रातःकाळी आणि सायंकाळी नियमपूर्वक गायन पठण करतो त्याची जीवनातील सर्व दुःखांपासून सुटका होते. विमल माताजी आणि मग हरे पुढचं कृष्णा माताजी. अलका माताजी. हा वाचा. तात्पर्य शील प्रभुपाद्वारे भगवद्गीतेत भगवंतांनी अशी घोषणा केली आहे की ज्या मनुष्याला भगवंताच्या दिव्य जन्माची आणि कर्माची तत्वे समजतात तो या मानवी शरीरातून मुक्त झाल्यानंतर भगवत धामात प्रवेश करतो. म्हणून केवळ या भौतिक जगातील भगवंताच्या अवताराचे रहस्याची वस्तुस्थिती समजून घेतल्याने ते ज्ञान मनुष्याला भौतिक बंधनातून मुक्त करू शकते. म्हणून सामान्य लोकांच्या कल्याणाकरता भगवंतांनी प्रगट केल्याप्रमाणे त्यांचा जन्म आणि कर्म ही सामान्य नाहीत, ती रहस्यमय आहेत आणि त्या विषयी वस्तू श्रद्धेने सखोल जाण्याचा ते जे प्रयत्न करतात त्यांनाच हे रहस्य समजते. अशा रीतीने मनुष्याला भौतिक बंधनातून मुक्ती प्राप्त होते. म्हणून असा उपदेश केलेला आहे की जो कोणी भगवंतांच्या निरनिराळ्या अवतारांच्या प्रागट्याचे वर्णन करणाऱ्या भागवतच्या अध्यायाचे प्रामाणिकपणे आणि शुद्ध भक्तीने पठण करतो त्याला भगवंताचा जन्म आणि कर्माच्या अंतरंगांचे यथार्थ ज्ञान होऊ शकते. विमुक्ती हा शब्द असे दर्शवितो की भगवंताचा जन्म आणि कर्म ही सर्व दिव्य आहे, अन्यथा केवळ त्यांचे पठण करून मनुष्याला मुक्ती मिळाली नसती. म्हणून भगवंताचा जन्म आणि कर्म ही रहस्यमय आहेत. भगवंतांची निर्धारित
नियमाचे पालन न करणाऱ्या लोकांना भगवंताच्या जन्म आणि कर्माच्या रहस्यात प्रवेश करण्याचा अधिकार प्राप्त होऊ शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण एतद्रूप माताजी. क्षितिजा माताजी, हा, ह्या हरे कृष्ण. सुनीता दौंडकर आहेत ना, त्यांना हो, वाचायचंय पण त्यांचं अनम्यूट होत नाहीये, तर ते काय आहे, काही समजलं? अनम्यूट होत नाहीये का? एक मिनिट हा. सुनीता, हा, त्यांच्या नावापुढे काहीतरी माताजी आलंय बघा. जिथे आपण हँड रेस करण्याचं जे येतं ना, त्या ठिकाणी काहीतरी आहे बघा. सायली माताजी, मला तुम्ही कोहोस्ट करता का? मी बघू शकते मग. त्या मला काल म्हणत होत्या की ते आज सकाळी की मला हा, वाचायचे पण होत नाही अनम्यूट, मग म्हटलं बघूया, तुम्हाला सांगूया. थांबा हा, आता एक मिनिट बघा. आता अनम्यूट होत आहेत का? त्यांनी काहीतरी ॲरो आलाय बघा, मला इथे दिसतोय स्क्रीनवरती. तो काय आहे मलाही कळत नाहीये. तुम्हाला नाही का दिसत आहे तुमच्यापैकी कोणाला? हो हो, दिसतोय, मला हा, पण दिसतोय. हो हो. हो. ते त्यांच्या बाजूने झालेलं आहे. त्यांनी आता काहीतरी बघा प्रेस बरं, केलं त्यांना असेल. विचारा, करताय मी अनम्यूट करायचा त्या प्रयत्न करतेय. आपण जे रेज हँड करतो ना, त्याच्या खाली 4 थोडे छोटे छोटे आहेत. त्यातला 4 नंबरच्या वरती त्यांचं चुकून बोट तिथे लागलं असेल, 2 हा, एरोज वरती, तर त्यांना रेज ते हँड वरती परत एकदा टॅप करायला सांगा, म्हणजे ते जाईल कदाचित. बर बर, चालेल. ते रेज हा, हँड म्हणून जे येतं ना, त्याच्यावरती टॅप केलं तर ते ब्ल्यू हा, हे सर्कल बघा मधले आता 2 एरोज आहेत झालं ना. ते जातील. आता झालं बघा. हा, हा, आता ठीक आहे. पहिला हा श्लोक आता अलका माताजी वाचतील, मग त्याच्या पुढे सुनीता माताजी तुम्ही वाचा. हरे कृष्ण. एतद्रूपं भगवतो यरूपस्य चिदात्मनः माया गुणैर्विरचितं महदादिभिरात्मनि. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भौतिक जगतात प्रगट होणाऱ्या भगवंतांच्या विराट रूपाची कल्पना कल्पित आहे. या रूपाची कल्पना अल्पबुद्धीच्या लोकांना आणि नवसाधकांना भगवंतांच्या रूपाविषयी माहिती करून घेण्यासाठी व त्या वास्तविकतेशी जुळवून घेण्यासाठी आहे. परंतु वास्तविकपणे भगवंतांना भौतिक रूप नाही. हरे कृष्ण. अलका माताजी. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. भगवंतांची विश्वरूपात जी कल्पना केलेली आहे त्या रूपाचा उल्लेख विशेष करून भगवंतांच्या विविध अवतारा समवेत केलेला नाही. उपरोक्त सर्व अवतार दिव्य असून त्यांच्या दिव्य विग्रहाच्या ठिकाणी भौतिकतेची आंशिक छटा देखील नाही. भगवंतांच्या ठिकाणी बद्ध जीवांप्रमाणे देह आणि आत्मा यांच्यात काही भेद नाही. विराट रूपाची कल्पना प्राथमिक स्तरावरील अध्यात्मवाद्यांच्या उपासनेकरता आहे. त्यांच्याकरताच भौतिक विराट रूप प्रस्तुत केलेले आहे. विराट रूपाचे वर्णन द्वितीय स्कंधात केले जाईल. विराट रूपात निरनिराळ्या ग्रह लोकांच्या ज्या भौतिक अभिव्यक्ती आहेत त्या भगवंतांच्या करचरणादी अवयवात कल्पित केलेल्या आहेत. वास्तविकपणे अशा स्वरूपाची वर्णने नवसाधकांकरता आहेत. नवसाधकांना भौतिक प्रकृतीच्या पलीकडे कोणत्याही गोष्टीच्या अस्तित्वाची कल्पना करता येत नाही. भगवंतांविषयी ही जी प्राकृत धारणा आहे तिचा उल्लेख भगवंतांच्या वास्तविक रूपांच्या सूचित केलेला नाही. परमात्म्याच्या रूपाने भगवंत सर्व भौतिक स्वरूपांच्या अंतरात विद्यमान आहेत. ते अणुत देखील आहेत, परंतु भगवंत आणि जीवांबद्दल अशी बाह्यात्कारिक भौतिक शरीराची केलेली संकल्पना केवळ कल्पितच आहे. बद्ध जीवांची वर्तमान रूपे देखील वास्तविक नाहीत. निष्कर्ष असा की भगवंतांची विराट रूपातील प्राकृत धारणा काल्पनिक आहे. भगवंत आणि आत्मे दिव्य स्वरूपी आहेत. त्यांना स्वतःची अशी मूळ दिव्य शरीरे आहेत. हरे कृष्ण प्रभुजी. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण. यथा नभसि मेघौघो रेणुर्वा पार्थिवो निले एवं द्रष्टरि दृश्यत्वम् आरोपितम् अबुद्धिभिः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. वायू, मेघ आणि धूळ यांना वाहून नेतो, परंतु अल्पज्ञ लोक म्हणतात की आकाश मेघाच्छादित आहे आणि वायू दूषित आहे. त्याचप्रमाणे ते लोक सुद्धा प्राकृत शरीराच्या कल्पना आत्म्यावर लादतात. सुनीता माताजी. हरे कृष्ण. अनम्यूट करा. सुनीता माताजी. अनम्यूट करा माताजी तुम्ही, मग तुम्ही बोलू शकाल.
हरे कृष्ण. सुनीता माताजी अनम्यूट करा. नाही होते माताजी. पुढचं कोणाला तरी वाचू द्या. मग हरे तुम्ही कृष्ण. वाचा माताजी, मी तुम्ही वाचू का? वाचा. मी हा, वाचू? मिनल माताजी वाचा. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. येथे आणखी असे आवाज ऐकू येतोय? हो हो, येतोय. येथे आणखी असे निश्चित केले आहे की जे भगवंत सर्वथा दिव्य आहेत त्या भगवंतांना आपण आपल्या भौतिक नेत्रांनी आणि इंद्रियांनी समजणे शक्य नाही. भौतिक शरीरात जे अप्राकृत स्फुल्लिंग आहे त्याचा सुद्धा आपल्याला शोध लागत नाही. आपण जीवाच्या बाह्य आवरणाकडे अथवा सूक्ष्म मनाकडे पाहतो, परंतु शरीरातील दिव्य स्फुल्लिंग आत्मा पाहू शकत नाही. जीवांची उपस्थिती स्थूल शरीरावरून स्वीकारावी लागते. त्याचप्रमाणे ज्यांना आपल्या वर्तमान चर्मचक्षूंनी आणि इंद्रियांनी भगवंतांना पाहावयाचे आहे आणि जाणावयाचे आहे त्यांनी सर्वतः बाह्य रूपाचे विराट रूप नामक प्रचंड स्वरूपाचे ध्यान करावे. उदाहरणार्थ, कोणी प्रतिष्ठित मनुष्य मोटारीतून जातो तेव्हा मोटार सहजपणे पाहता येते. मोटारीद्वारेच आपण त्याचा परिचय करून घेत असतो. राष्ट्रपतीची गाडी पाहून ते बाहेर जात असल्याचे स्पष्ट होते. त्यावेळी गाडीचा परिचय हाच आतील व्यक्तीचा परिचय असतो. त्याचप्रमाणे ज्या अल्पज्ञ मनुष्याला आवश्यक ती योग्यता नसताना परमेश्वराला प्रत्यक्ष पाहण्याची इच्छा असते, त्याला परमेश्वर जरी अंतर्बाह्य अवस्थित आहेत तरी प्रथम प्रचंड भौतिक विश्वालाच परमेश्वराचे रूप म्हणून दाखविले जाते. मेघ आणि आकाशाचा निळा रंग हे या संदर्भात समजण्यासारखे एक उदाहरण आहे. जरी निळ्या छटेचा आकाशाशी काही संबंध नाही तरी आपण आकाश निळ्या रंगाचे आहे असे मानतो, परंतु ही कल्पना केवळ सामान्य जनांकरिताच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अतः परं यत् अव्यक्तम् अव्यूढ गुणबृहितम् अदृश्य अश्रुत वस्तुत्वात् सजीवो यत् पुनर्भव. हरे कृष्ण. या बाह्य रूपाच्या पलीकडे बाह्य रूपरहित असे अदृश्य, न ऐकलेले आणि अप्रकट सूक्ष्म रूप आहे. जीवाचे स्वतःचे या सूक्ष्मत्वाच्या पलीकडचे स्वरूप आहे, नाही तर त्याला जन्म मृत्यूचा फेरा नसता. हरे कृष्ण. मी वाचू सुषमा माताजी. माताजी. सुषमा माताजी. आणि हरे त्याच्यानंतर कृष्ण. मग सॅमसंग कोण आहे? मी साधना. माझं हा, डोळ्यांचं साधना. ऑपरेशन झालं त्यामुळे मी नव्हते. हा हा, हरकत नाही. पहिलं सुषमा माताजी वाचतील, मग त्याच्या पुढचा श्लोक तुम्ही वाचा. हो हो. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य श्रील प्रभुपादजी यांचे द्वारा ज्याप्रमाणे विश्वाच्या स्थूल अभिव्यक्तीत भगवंतांच्या विभू शरीराची विश्वरूपाची कल्पना केलेली आहे, त्याचप्रमाणे न दिसता, न ऐकता आणि प्रकट न होता अनुभवात येणारे असे देखील एक कल्पित रूप आहे. परंतु वास्तविकपणे शरीराच्या या सर्व स्थूल सूक्ष्म कल्पना जीवांच्या संदर्भात आहेत. जीवांचे अशा स्थूल भौतिक अथवा सूक्ष्म मानसिक अस्तित्वापलीकडील स्वतःचे दिव्य असे रूप आहे. ज्या क्षणी जीव दृश्य स्थूल शरीराचा त्याग करतो त्या क्षणी स्थूल शरीर अचेतन होते व सूक्ष्म मानसिक क्रिया बंद पडतात. खरे पाहता जीव निघून गेला असे आपण म्हणतो, कारण तो दिसत नाही, ऐकता येत नाही. इतकेच काय, पण गाढ झोपेत असताना स्थूल शरीर निष्क्रिय असते, परंतु श्वासोच्छवासावरून जीवाचे शरीरातील अस्तित्व आपण समजू शकतो. म्हणून जीव शरीरातून निघून जातो म्हणजे आत्म्याचे अस्तित्व नाही असे नाही, त्याचे शाश्वत अस्तित्व आहे. तसे नसते तर त्याचे वारंवार जन्ममृत्यू कसे झाले असते? निष्कर्ष असा की भगवंत आपल्या दिव्य रूपाने नित्य अस्तित्वात आहेत. त्यांचे रूप प्राण्यांप्रमाणे स्थूलही नाही आणि सूक्ष्मही नाही. त्यांच्या शरीराची तुलना जीवाच्या स्थूल किंवा सूक्ष्म शरीराशी कधीच करता येणार नाही. भगवंतांच्या शरीराच्या किंवा रूपाच्या अशा सर्व धारणा कल्पित आहेत. जीवांचेही स्वतःचे असे शाश्वत दिव्य रूप आहे. केवळ भौतिक दूषणांमुळे ते बंधनात पडले आहेत. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय.
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यत्रे मे सत्सद्रूपे प्रतिषिद्धे स्वसंविदा अविद्यया आत्मनि कृते इति तद्ब्रह्म दर्शनम. हरे कृष्ण. जेव्हा आत्मसाक्षात्काराने असे समजते की विशुद्ध स्वरूपातील आत्म्याचा या स्थूल आणि सूक्ष्म शरीराशी काहीही संबंध नाही, तेव्हा त्याला स्वतःचे आणि भगवंतांचे दर्शन होते. साधना माताजी. हो, धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. आत्मसाक्षात्कार आणि भौतिक भ्रम यातील भेद समजून घेणे म्हणजे स्थूल आणि सूक्ष्म देहांच्या रूपातील भौतिक शक्तीचे हे आत्म्यावरील अशाश्वत भ्रमित आरोप म्हणजे केवळ आत्म्यावरील बाह्य आवरण स्वरूप आहेत हे जाणणे होय. आवरणांचे कारण अज्ञान आहे. भगवंतांच्या रूपावर अशा आवरणांचा कधीच प्रभाव नसतो हे निसंशयपणे जाणणे म्हणजे मुक्ती किंवा परमतत्वाचे दर्शन होय. याचा अर्थ असा की आध्यात्मिक जीवनाचा स्वीकार केल्यामुळे पूर्ण आत्मसाक्षात्कार होत असतो, शक्य होत असतो. आणि आत्मसाक्षात्काराचा अर्थ असा होतो की स्थूल आणि सूक्ष्म आवश्यकतांच्या पलीकडे जाऊन आत्म्याविषयीच्या कार्यात गंभीर होणे. कार्याची प्रेरणा आत्म्यापासूनच मिळत असते, परंतु आत्म्याच्या वास्तविक स्वरूपाचे अज्ञान असल्यामुळे अशा कार्यांना माईक स्वरूप येते. अज्ञानामुळे स्थूल व सूक्ष्म शरीराच्या संबंधातच स्वार्थाचे मोजमाप केले जाते आणि त्या कारणे जन्मोजन्मी सर्व कार्य निरर्थक होतात. तथापि जेव्हा कोणी योग्य प्रक्रियेच्या मार्गाने उन्नती करून आत्मसाक्षात्कार करून घेतो तेव्हा आत्मविषयक कार्यांना प्रारंभ होतो. म्हणून आत्मकार्यामध्ये संलग्न मनुष्य बद्ध अस्तित्वात असला तरी जीवनमुक्त म्हणून ओळखला जातो. आत्मसाक्षात्कारातील पूर्णावस्था कृत्रिम साधनांद्वारे साध्य होत नाही, तर दिव्य शाश्वत अशा परमेश्वरांच्या चरणकमळाखाली प्राप्त होते. भगवद्गीतेत भगवान म्हणतात की ते सर्वांच्या हृदयात उपस्थित आहेत आणि केवळ त्यांच्याद्वारे पूर्ण ज्ञान स्मृती विस्मृती येत असते. जेव्हा जीव भौतिक शक्तीचा भोगता होण्याची इच्छा धरतो तेव्हा भगवान जीवाला विस्मृतीच्या रहस्याने आवृत्त करतात आणि म्हणून तो स्थूल शरीर आणि सूक्ष्म मन म्हणजे आपणच स्वतः आहोत असा चुकीचा अर्थ लावतो. दिव्य ज्ञानाच्या संवर्धनाने जीव जेव्हा विस्मृतीच्या रहस्यातून सुटण्याकरता भगवंताची प्रार्थना करतो तेव्हा भगवंत आपल्या अहेतुकी कृपेने त्याचा भ्रम दूर करतात. अशा रीतीने जीवाला आत्मदर्शन होते. नंतर बद्ध जीवनातून मुक्त झाल्यामुळे तो जीव आपल्या शाश्वत स्वाभाविक स्थितीत स्वतःला भगवंतांच्या सेवेत संलग्न करतो. हे सर्व भगवंतांद्वारे किंवा त्याच्या बाह्य शक्तीद्वारे अथवा प्रत्यक्षात अंतरंगा शक्तीद्वारे घडून येते. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. जय श्रीला हरे प्रभुपाद कृष्ण. की जय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. आपण उर्वरित वाचन आता उद्या सुरू ठेवूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे राम हरे, हरे हरे.